माझी ಮೊಸರು न करता बासमती तांदूळ शीत केला. आता फंडा दवरला हांगा तूप घेतला तासम घालता दोन जिरी घालता काजू बिये चूल घालता त्यांनी मिरसांग घालता एक चिमटी साखर घालता करपेव घालता घालता देंग घालता डाळिंब घालता मसरन रेडी झाला. प्लीज हे व्हिडिओक लाईक आणि कमेंट खंडित करांची. डोंट फॉरगेट टू सबस्क्राइब आवर चॅनल. थँक्यू.